Hello students, in your previous videos we have seen the tax terminologies as well as the main concepts regarding the Income Tax Act, and also we have seen the various heads of income. आता यामध्ये हेड्स ऑफ इन्कम हे 5 टाइप्सचे आपण बघितलेले आहेत. The first one is income from salary. याचा सेक्शन 15 टू सेक्शन 17 असा दिलेला आहे. त्यानंतर सेकंड आहे इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी. The sections regarding income from house property are section 22 to section 27. The third head of income is income from business or profession. The details or the rules and regulations are given regarding this head of income in section 28 to section 44D. Then fourth one is income from capital gains, and regarding this head of income section 45 to section 55A are there. And the last one is income from other sources. It belongs section 56 to section 59. आता हे 5 टाइप्स ऑफ हेड्स ऑफ इन्कम आपण पाहिलेत. तर हे अशा प्रकारचं क्लासिफिकेशन कशासाठी आवश्यक आहे हे पण आपण पाहिलं की वाय दिस क्लासिफिकेशन इज नेसेसरी. इट इज फॉर द सेक ऑफ क्लॅरिटी, because we can see that there is only one tax on the income calculated under various kinds of, means 5 heads of income, but there are different rules for each type of head of income for calculating income tax. Under each head, and this has to be computed under the head of income after applying particular kind of rules regarding that head of income. तर हे क्लासिफिकेशन का कंपल्सरी आहे, आवश्यक आहे, हे बघत असताना आपल्याला लक्षात येते की हे जे वेगवेगळ्या प्रकारचे हेड्स ऑफ इन्कम आहेत या सगळ्यांसाठी टॅक्स कॅल्क्युलेट करण्याचे वेगळ्या प्रकारचे रूल्स असलेले आपल्याला बघायला मिळतात. आणि जर आपण त्यांना व्यवस्थित क्लासिफाय करू शकलो इन्कमला या 5 प्रकारच्या हेड्स ऑफ इन्कममध्ये, तर आपल्याला टॅक्स कॅल्क्युलेशन हे इझी होऊन जातं. एक्सक्यूज मी. आता या हेड्स ऑफ इन्कमबद्दल आपण थोडक्यात माहिती आपल्याला बघायची आहे. तर फर्स्ट हेड ऑफ इन्कम आहे दॅट इज इन्कम फ्रॉम सॅलरी. आता सॅलरीवरून तुम्हाला लक्षात आलं असेल की सॅलरी कुणाला मिळते. जो व्यक्ती एखाद्या व्यवसायामध्ये एखाद्या कंपनीमध्ये जॉब करतो तेव्हा त्याला सॅलरी दिली जाते. तर an income can be taxed under this head, that is salaries, if there is a relation of an employer and employee between the payer and the payee. तर या हेड खाली इन्कम फ्रॉम सॅलरी या हेड खाली इन्कम केव्हा येतं, जेव्हा एखाद्या व्यक्तीमध्ये जेव्हा त्या व्यक्तीला एम्प्लॉयर आणि एम्प्लॉई अशा प्रकारचं रिलेशनशिप असेल, तर पेयर आणि पेई जो आहे पे करणारा व्यक्ती तो एम्प्लॉयर आणि एम्प्लॉई अशा रिलेशनशिपमध्ये असला पाहिजे.
If this relationship does not exist, then what happens? Then the income would not be deemed to be income from salary. जर अशा प्रकारची रिलेशनशिप त्या व्यक्तीची नसेल तर त्या कंडिशनमध्ये त्याचं इन्कम हे या हेडखाली म्हणजेच इन्कम फ्रॉम सॅलरी या हेडखाली येऊ शकणार नाही. नाव द नेक्स्ट this second is income from house property. The tax on income from house property is the tax on retail income which is being earned from house property. तर काय आहे इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी? तर तो टॅक्स अशा प्रकारचा टॅक्स आहे जो एखाद्या हाऊस प्रॉपर्टीपासून मिळालेल्या रिटेल इन्कमवर चार्ज केला जातो. तर हाऊस प्रॉपर्टीपासून काय इन्कम मिळू शकतं? रेंट असू शकतं. जर रेसिडेन्शियल तुमची प्रॉपर्टी असेल, रेसिडेन्शियल यूजसाठी काय म्हणू शकतो आपण की सोयीची असलेली जर तुमची हाऊस प्रॉपर्टी असेल तर रेंट मिळू शकतो. त्याचप्रकारे जर कमर्शियल प्रकारची असेल म्हणजे शॉप असेल तुमचं एखादं व्यवसाय करण्यासाठीचं शेड असेल तर ते शेड तुम्ही रेंटनी देऊ शकता किंवा शॉप रेंटनी देऊ शकता किंवा तुमचं घर असेल तर घर तुम्ही रेंटनी देऊ शकता. तर कमर्शियल यूज असेल किंवा रेसिडेन्शियल यूज असेल दोन्हीही प्रकारचं जे इन्कम असेल ते या हेडखाली म्हणजे इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी या हेडखाली येऊ शकतं. However, in case the property is not being rented out, जर असं असेल की प्रॉपर्टी ही रेंटेड नाही आहे, रेंटनी दिलेली नाही आहे, प्रॉपर्टी आहे पण ती रेंटनी नाही दिलेली, तर अशा वेळेस काय होईल? तर टॅक्स वुड बी लेवीड ऑन द एक्सपेक्टेड रेंट that would have been received in this property, received from this property, received if this property was rented out. तर ज्या वेळेस अशा प्रकारे प्रॉपर्टी ही हाऊस प्रॉपर्टी रेंटनी दिलेली नसेल तर त्या केसमध्ये जर ती रेंटनी दिली असती तर एक्सपेक्टेड रेंट त्याचा काय असला असता त्यावरून त्याचं टॅक्सचं कॅल्क्युलेशन केलं जातं. टॅक्स इन दिस हेड does not only include income from letting out of house property but also include income from letting out of commercial property. जसं आत्ताच मी सांगितलं की जर तुमची प्रॉपर्टी ही रेसिडेन्शियल यूजसाठी फिजिबल असेल तर तशा प्रकारे म्हणजे रेसिडेन्शियल यूजसाठी असेल किंवा कमर्शियल यूजसाठी असेल दोन्हीही प्रकारचा रेंट हा याच हेडखाली कन्सिडर केला जातो. दॅट इज इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी. व्हेरियस डिडक्शन्स लाईक आता ह्या प्रकारच्या हेडखालीसुद्धा सॅलरीजमध्ये सुद्धा डिडक्शन्स असतात. त्याचप्रकारे ह्या हेडखालीसुद्धा डिडक्शन्स हे कन्सिडर केले जातात. So which kinds of deductions are expected from house property? That is standard deductions. Then secondly deductions from municipal taxes paid and deductions from interest on home loan. या प्रकारचे जे डिडक्शन्स आहेत ते इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी या हेडखाली अलाउड आहेत. स्टँडर्ड डिडक्शन, म्युनिसिपल टॅक्सेस पेड वरचं डिडक्शन्स आणि डिडक्शन फॉर इंटरेस्ट ऑन होम लोन्स या 3 प्रकारचे डिडक्शन्स हे हाऊस प्रॉपर्टी इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टीला अलाउड आहेत. अँड ऑल्सो TDS ऑन रेंट ॲट 10% इज अलाउड टू बी डिडक्टेड इन केस
द व्हॅल्यू ऑफ रेंट इज मोर दॅन अ स्पेसिफिक लिमिट. एका विशिष्ट लिमिटपेक्षा जास्त जर रेंटची व्हॅल्यू होत असेल तर त्या रेंटवरती 10% TDS म्हणजे टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स हा अप्लाय केला जातो, ॲप्लिकेबल असतो. सर्व्हिस टॅक्स इज ऑल्सो टू बी लेविड इन सर्टन केसेस. आणि काही केसेसमध्ये सर्व्हिस टॅक्स हा सुद्धा तिथे कॅल्क्युलेट केला जातो, कन्सिडर केला जातो. नाव द नेक्स्ट इज थर्ड हेड ऑफ इन्कम, दॅट इज इन्कम फ्रॉम बिझनेस ऑर प्रोफेशन. जसं त्या नावावरून तुम्हाला लक्षात येत असेल की एनी इन्कम अर्न्ड फ्रॉम एनी ट्रेड, कॉमर्स, मॅन्युफॅक्चर, प्रोफेशन शॅल बी चार्जेबल अंडर धिस हेड ऑफ इन्कम. या इन्कमच्या हेडखाली काय काय येतं? तुमची अर्निंग जी एखाद्या ट्रेडमुळे, कमर्शियल एखाद्या प्रॅक्टिसमुळे, मॅन्युफॅक्चरिंग ॲक्टिव्हिटीमुळे किंवा तुमच्या प्रोफेशनमुळे जे काही तुम्हाला इन्कम अर्न होतं ते या इन्कम फ्रॉम बिझनेस ऑर प्रोफेशन या हेडखाली कन्सिडर होतं. तर ट्रेड म्हणजे तुमचा ट्रेडिंगचा बिझनेस म्हणजे काय की मॅन्युफॅक्चररकडून घ्यायचं आहे आणि एंड युजरपर्यंत तुम्हाला ते प्रोडक्ट पोचवायचं आहे, तर याला ट्रेडिंगचा बिझनेस म्हणतो. त्या ट्रेडिंगच्या बिझनेसमध्ये जो काही तुम्हाला प्रॉफिट होतो तो या हेडखाली येईल. त्यानंतर मॅन्युफॅक्चरिंग असेल, काही तुम्ही प्रॉडक्ट एखादं मॅन्युफॅक्चर करत असाल, त्यामधून जे काही तुमचं अर्निंग असेल ते सुद्धा इन्कम फ्रॉम बिझनेस ऑर प्रोफेशन यामध्ये येईल. आणि तुम्ही प्रोफेशनल असाल म्हणजे डॉक्टर आहात, लॉयर आहात, CA आहात, आर्किटेक्ट आहात, अशा प्रकारचं प्रोफेशन असेल तर त्यामधून जे काही तुमचं अर्निंग होईल ते सुद्धा इन्कम फ्रॉम बिझनेस ऑर प्रोफेशन या हेडखाली काउंट होतं. आणि यामध्ये सुद्धा काही स्पेसिफिक टाईपचे डिडक्शन्स कन्सिडर होऊ शकतात. सो अंडर धिस हेड ऑफ इन्कम आफ्टर डिडक्टिंग स्पेसिफिक एक्सपेन्सेस, तर या ट्रेड, कॉमर्स, मॅन्युफॅक्चर किंवा प्रोफेशन या मीडियममधून जे काही अर्निंग होतं दॅट शॅल बी चार्जेबल अंडर धिस हेड ऑफ इन्कम आफ्टर डिडक्टिंग स्पेसिफिक एक्सपेन्सेस. Then the next is fourth one, that is income from capital gains. So यामध्ये कोणत्या प्रकारचे अमाऊंट किंवा इन्कम कन्सिडर होतात? तर एनी प्रॉफिट्स ऑर गेन्स अरायझिंग फ्रॉम द ट्रान्सफर ऑफ कॅपिटल असेट्स इफेक्टेड इन द फायनान्शियल इयर शॅल बी चार्जेबल टू इन्कम टॅक्स अंडर द हेड कॅपिटल गेन्स. म्हणजे कोणत्याही प्रकारचा प्रॉफिट किंवा गेन जो कशामुळे झालेला असेल, ट्रान्सफर ऑफ कॅपिटल असेट्स म्हणजे हाऊस प्रॉपर्टी असेल किंवा तुमचं लँड असेल, मशिनरी असेल, अशा प्रकारचे कॅपिटल असेट ट्रान्सफर केली जाते किंवा त्याचं सेल होतं, त्यामधून जो काही प्रॉफिट होतो तो किंवा इन द फायनान्शियल इयर, त्या विशिष्ट प्रकारच्या फायनान्शियल इयरमध्ये जेव्हा तो ट्रान्सफर होतो तेव्हा अशा प्रकारचा असेटचा ट्रान्सफरमधून जे प्रॉफिट होईल ते इन्कम फ्रॉम कॅपिटल गेन्स या हेडखाली कन्सिडर होईल. चार्जेबल द ट्रान्सफर ऑफ कॅपिटल असेट्स इफेक्टेड in the financial year shall be chargeable to income tax under the head capital gains and shall be deemed to be the income of the year in which the transfer took place. ज्या इयरमध्ये ॲक्च्युअल त्या कॅपिटल असेटचं ट्रान्सफर होतं
कस्टमरला त्या वर्षी त्या इन्कमचा इफेक्ट हा कन्सिडर होतो. अनलेस such capital gain is exempt under section given. जे काही खाली दिलेले सेक्शन्स आहेत 54, 54B, 54D, 54EC, 54ED, 54F, 54G, 54GA या सगळ्या सेक्शनच्या अंडर जर त्याचं एक्झम्प्ट होत नसेल ते इन्कम, तर ते इन्कम फ्रॉम कॅपिटल गेन्समध्ये कन्सिडर होत असतं. देन द लास्ट वन दॅट इज इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस. आता हे इझी आहे ही गोष्ट की इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस कोणतं असणार आहे. ऑब्वियसली इट इज द इन्कम विच इज नॉट चार्जेबल टू टॅक्स अंडर द अबाव हेड्स ऑफ इन्कम. वरती जे हेड्स ऑफ इन्कम दिलेले आहेत 4, म्हणजे इन्कम फ्रॉम सॅलरी, इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी, इन्कम फ्रॉम कॅपिटल गेन्स आणि इन्कम फ्रॉम बिझनेस प्रोफेशन. या 4ही प्रकारच्या हेडखाली जर इन्कम येत नसेल तर ते इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस असं कन्सिडर केलं जातं. And any income which is not chargeable to tax under the above heads of income shall be chargeable under this head of income provided, म्हणजे काय कंडिशन आहे, that income is not exempt from the computation of the total income. म्हणजे टोटल इन्कम कॅल्क्युलेट करताना जर त्या इन्कमला एक्झम्पशन नसेल, लॉच्या नुसार इन्कम टॅक्स ॲक्टनुसार कुठल्याही प्रकारचं जर एक्झम्पशन त्या इन्कमला नसेल, तर ते इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस या हेडिंगखाली कन्सिडर होऊ शकतं. तर इन्कम फ्रॉम सॅलरी, इन्कम फ्रॉम बिझनेस प्रोफेशन, इन्कम फ्रॉम कॅपिटल गेन्स अशा प्रकारच्या आणि इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी या प्रकारच्या हेडिंगखाली जे इन्कम्स आपल्याला कन्सिडर करता येत नाहीत, ते सगळ्या प्रकारचे इन्कम्स हे इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस या हेडखाली कन्सिडर होत असतात. आता कशासाठी आपल्याला सिग्निफिकन्स काय, ह्या हेड ऑफ इन्कम आपण हे जे क्लासिफिकेशन केलं त्याचा काय उपयोग होतो आपल्याला, तर द इन्कम चार्जेबल अंडर द पर्टिक्युलर हेड cannot be charged and in any other head. एका पर्टिक्युलर कशासाठी आपल्याला आपण हेड्स ऑफ इन्कम वेगळे वेगळे केले, तर एका इन्कमच्या एका हेड ऑफ इन्कम खाली जर एखादं इन्कम घेतलेलं असेल तर ते दुसऱ्या हेड ऑफ इन्कम खाली घेता येत नाही. त्यानंतर द ॲक्ट हॅज सेल्फ कंटेन्ड प्रोव्हिजन्स इन रिस्पेक्ट ऑफ ईच हेड ऑफ इन्कम. वेगवेगळ्या हेड ऑफ इन्कमसाठी वेगवेगळ्या प्रकारचे प्रोव्हिजन्स हे ॲक्टमध्ये दिलेले आहेत. इफ एनी इन्कम इज चार्ज्ड अंडर अ रॉंग हेड ऑफ इन्कम, द असेसी विल लूज द बेनिफिट ऑफ डिडक्शन अवेलेबल टू हिम until that head. जर ज्या हेडखाली इन्कम घ्यायला पाहिजे होतं त्या हेडखाली जर इन्कम घेतलं गेलं नाही, तर अशा कंडिशनमध्ये त्या असेसीला म्हणजे टॅक्स पेयरला जे काही डिडक्शन्समधून मिळणारे बेनिफिट्स आहेत ते अवेलेबल होऊ शकणार नाहीत. त्यामुळे हे हेड्स ऑफ इन्कम हे इम्पॉर्टंट समजलं जातं, हे क्लासिफिकेशन हे इम्पॉर्टंट समजलं जातं. सो विल स्टॉप हिअर दिस व्हिडिओ अँड इन नेक्स्ट व्हिडिओ विल सी द नेक्स्ट पॉईंट दॅट इज डिडक्शन्स अंडर इन्कम टॅक्स ॲक्ट. थँक यू.